औष्णिक वीज केंद्रामधील राखेची साठवणूक करण्यासाठी नागपूर जिल्ह्यातल्या खसाळा गावात उभारलेला बांध फुटला आणि शेतीचं मोठं नुकसान झाले. या बांधाची उंची नियमबाह्य पद्धतीनं वाढवण्यात आल्याचा खळबळजनक दावा आता प्रदूषण नियंत्रण मंडळानं केलाय. एबीपी माझाशी बोलताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी उमाशंकर भादुले यांनी ही माहिती दिली आहे. महानिर्मिती कंपनीनं बांधाची उंची वाढवताना पर्यावरणीय मंजुरीचं उल्लंघन केल्याचा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं केलाय. कोराडे औष्णिक वीज प्रकल्पाची बँक गॅरंटी जप्त करण्याचा प्रस्ताव सुद्धा राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळानं या प्रकरणी दिलाय. बंडची उंची किंवा अर्थात बंडची क्षमता वाढवायची असल्यास आधी त्यांनी एन्व्हायरमेंट क्लिअरन्स अमेंड करून घ्यायला हवं होतं, म्हणजे अमेंडेड ईसी घ्यायला पाहिजे होता, तो त्यांनी घेतलेला नाही. तिथे त्यांचं व्हायोलेशन दिसून पडतं. सर किती उंची वाढवलेली आहे त्यांनी? ऍक्च्युली त्यांच्याकडून टेक्निकल डेटा मागवलेला आहे की तो किती आहे. व्हिजिटच्या वेळेस तिथे जसं आता पावसामुळे एकदम चिखल आणि अप्रोच शक्य नाही, जो पार्ट तुटला होता तिथली उंची शिल्लक होती, पण तिथून 100 मीटरच्या अंतरावरची उंची वाढलेली आहे. तर त्यांच्याकडून टेक्निकल डेटा मागवण्यात आलेला आहे, तो सबमिट होऊन जाईल. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.